नमस्कार मंडळी, आज आपण करतोय ढेमसांची भाजी, ती सुद्धा पारंपरिक पद्धतीने। म्हणजे तेल, तिखट, मसाले याचा वापर कमी, परंतु भाजी मात्र अतिशय मस्त होते चवीला। तर हीच आपल्या पारंपरिक भाज्यांचे वैशिष्ट्य आहे की कमीत कमी साहित्य पण भाजी मात्र मस्त। तर यासाठी मी ढेमसं घेतलेली आहे। तर एक 5-6 ढेमसं घेतलेली आहेत मी छोट्या आकाराची। ढेमसं जर ताजी असतील तर त्याला थोडंसं काटेरीसर किंवा खरखर हाताला लागतात, ती आतून कवळी असतात, म्हणजे त्यात बिया नसतात। तर जसं मी दाखवलं त्याप्रमाणे ढेमसं घ्यायची, छान मस्त धुवायची, चिरायची। तर ढेमसं मी धुवून चिरून ठेवलेली आहे। फक्त एक चमचाभर तेल घेतलेलं आहे, तुम्ही बघताय भाजीला फक्त चमचाभर तेल घेतलेलं आहे। त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची। मोहरी घातल्यावर आपण त्यात घातला आहे लसूण जिऱ्याचा क्रश, एक 7-8 लसणीच्या पाकळ्या आणि पाव चमचा जिरं, तेवढं घेऊन आपण त्याचा क्रश घातलेला आहे। तो छान परतला गेला की त्यामध्ये आपल्याला घालायची आहे 1 चमचाभर धना पावडर, 1 चमचा लाल तिखट आणि पाव चमचा हळद। लक्षात ठेवायचं गॅसची पॉवर अतिशय कमी ठेवायची आहे की त्यामुळे आपली फोडणी जी आहे ना ती जळत नाही। फोडणी जळली की भाजीचा स्वाद निघून जातो, त्यामुळे अतिशय मंद गॅसवर करायची। आणि चुकून तेल जर जास्त तापलं तर गॅस बंद करायचा आणि मग साहित्य टाकायचं। तर मी त्यातच थोडी कोथिंबीर घातली, कोथिंबीर त्यात घातली की भाजीची चव अजूनच छान येते। आणि त्यानंतर आपली चिरलेली ढेमसं घातली, बघा कशी मस्त कवळी ढेमसं आहेत ती। आता छान आपण त्याला मस्त परतून घेऊया, म्हणजे सगळ्या ढेमसांना सगळ्या बाजूनी आपला तिखट मसाले व्यवस्थित लागतील। चवीप्रमाणे मीठसुद्धा घालून घ्या। मीठ घातलं आणि त्यानंतर आपण घालायचं आहे थोडासा, तुम्ही पाव चमचा गरम मसाला घालू शकता किंवा थोडासा लाल मसाला जो असतो, म्हणजे जो जास्त स्पायसी नसतो, तो मसाला घातला तरीसुद्धा चालेल। जास्त मसाला घालायचा नाही, नाहीतर काय होतं की सगळ्या भाज्यांची चव सारखीच लागते। म्हणजे सगळ्या भाज्यांना स्वतःची अशी एक टेस्ट असते, ती टेस्ट छान आली पाहिजे म्हणून मसाला वापरायचा, पण कमी प्रमाणात। तर मी थोडासा मसाला घातला आहे बघा, तर हा लाल मसाला घातला आहे, हा पण छान आपण परतून घेऊया थोडासा। आणि त्यानंतर यावर झाकण ठेवू आणि भाजी शिजवायची। गॅसची पॉवर मंद ठेवायची, पूर्ण भाजीची आपली ना ती मंद गॅसवर ठेवायची। एक 7 ते 8 मिनिटांनी बघा माझ्या भाजीला मस्त तेल सुटलं आहे। आणि भाजी शेवटपर्यंत बघा मी कशी करते ती, कारण आपण कमीत कमी साहित्यात भाजी करणार आहोत आणि त्यातही मी तुम्हाला दाखवणार आहे कमी तेल वापरूनसुद्धा भाजीला मस्त तेल सुटणार आहे आपल्या। तर आता भाजी बघा तेल सोडलेलं आहे, परंतु अजून थोडेसे ढेमसे शिजायचे आहेत, म्हणून मी पुन्हा झाकण ठेवलेले आहे आणि पुन्हा शिजवून घेऊया। मध्ये मध्ये जरा चेक करायची, कारण ती तळाला लागायला नको म्हणून। भाजीचा रंग बसा कसा मस्त अप्रतिम दिसतो, म्हणजे ते हिरवी हिरवी छान मस्त ढेमसं, त्यानंतर ती पिवळट त्या हळदीचा आलेला रंग, थोडासा लालसर पिवळट रंग, त्याने भाजी अतिशय मस्त दिसते आहे। भाजी अजून थोडीशी शिजायची गरज आहे, ओव्हरकुक पण होऊ द्यायची नाही आणि शिजू देऊया। आणि मैत्रिणींनो, तुम्हाला माझा चॅनल आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईकचं बटन दाबा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअरसुद्धा करा। तर भाजी बघा आता मस्त भरपूर तेल सुटलं आहे आपल्या भाजीला, जेव्हा की आपण भाजी करताना अगदी 1 चमचाभरच फक्त तेल वापरलं होतं। तेल भरपूर सुटलेलं आहे, भाजी छान शिजलेली आहे। तर आपली आता ही भाजी ही तयार आहे। ही भाजी पोळीबरोबर मस्त लागते, वरण भाताबरोबर छान लागते, तसंच ही भाकरीबरोबरसुद्धा छान लागते। तर गॅसची पॉवर बंद करू आणि कोथिंबीर घालून घेऊया। तर भाजी तयार आहे। अशी ही साधी सोपी सरळ कमीत कमी साहित्यात होणारी भाजी नक्की करून बघा। थँक्यू।